सोन्या चांदीचे दागिने मिळण्याचं कणकवलीतील विश्वसनीय ठिकाण बेलवलकर ज्वेलर्स, कणकवलीमधील पहिले हॉलमार्क शोरूम। आमचा पत्ता कल्प कॉर्नर, कांबळे गल्ली, बाजारपेठ, कणकवली। सहप्रायोजक हॉटेल कालवण, बस स्टँड समोर, कणकवली। अजून माग पैसे घ्या, तुमचो बापूच देतो लो। आमचं बापूच आमचं बापू आमच्या आजात केव्हा काढल्या तुमचा पैसे होय ना, पैशाचा इंतजाम झालो। अरे उद्या पारद असणार ना, मग पैशाचा इंतजाम झालो। पार देतो आणि पैशाचा काय संबंध? असा संबंध नाही कस। अरे उद्या पारद ना डिगल्याच्या पारड्यातून बारीतून धरायचं। डिगल्याच्या बारीत डिगल्याचे हे येडे मोठे डप्पर असत। अरे काजीचे रे, प्रत्येकान 3-3 किलो काढलो ना तरी 2,000 रुपये जमते। उद्या डिगल्याचे काजी साफ करूया। त्याला उद्या सकाळी पार्टी कुठे जा बाबा। पैसे पैसे माझे। अरे ह्याच्या आधी कधी दिलं? आता देतो पत्राव खात्यावर लिहून ठेवून नंतर देतो नंतर। चल रे। एक सवऱ्यानू माझे पैसे देत नाही होय। थांबा बघतोय मी तुमका। हॅलो, बोल ना। हॅलो, हा डिगल्या। हा बोल पात्राव। हा ठीक आहे ठीक आहे, बघतोय। खिशात नाही दमडी, बहिणाला का खाऊची कोंबडी काय घालते नाही का काजी खाऊ? काय हो, काय झाला? हो काय नाही गो, हे पोर ना पार्टी जातले तू द्या। आमच्या परसा त्या काजी तो प्लान आहे बहिणीरांचो। गे बाय, काय सांगता सर तुम्ही? हो, मेल्यांचं ना वाटोळा होता ना, वाटोळा तळपाट होता ना मेल्यांचा, माझी काळजी चोरल्यानी तर। ओ मग आता काय करायचा? तू काय काळजी करू नको गो, तू जा घरात, काय करतो मी करतोय। जातोय घरात जातोय। तुमका याक सांगते हा, माझ्या पर्सात एक जरी का चोरी केली, मेल्यांच्या ना घरात कवळत ठेवचंय नाही। निसंतान करत वाटोळा करत सगळ्यांना आधीच सांगते तुमका। पाय माझे जा माझ्या घरात। रक्त आठवलंय माझं, कळलं ना? अरे शिकारीक जाते शिकारी, पहिल्या फटक्यात सावा गावा भया। आशीर्वाद दे रे माझ्या बाबा, आशीर्वाद दे। निशाना मला जमला ना, थांबा, काय चालला सकाळी सकाळीच? तुझ्या तोंडात ती अगं तुका किती वेळा सांगितलंय असं शिकारीक बाहेर पडलो असताना मी अडवू नको म्हणून? कामा होत नसतं। नक्की शिकारेकच जातास ना? नाही वाटत ओमो किती पण झापाखाली झाकून ठेवलं ना तरी उजवडाचं रवत नाही। नाही घेणार आणि कंदील लावून येणार अशातला तुझा आहे का? बघ सकाळी सकाळीच माझा डोसके फिरवून उभा तुला सांगून ठेवतोय। हा या बघा, म्हणजे झाला आता बायको म्हणून माझा तेवढा कोण अधिकार नाही की काय? एक रान शिंद मी गाव घालता गोंधळ असा झाला
सुद्धा नाही या. तसं काय नाही हा. परत जर काय याटकांड केलास ना तर सांगून ठेवते तुमका माझ्या एवढा वाईट कोण नाही हा. आधीच बजावून ठेवतोय. काय तोंडा ना ताबडतोब बंद करा. डुकरा घालूची गोळी आहे ना ती तुका घालीन. ओके बाय माझी. काय सकाळी नाट लागताय. जाऊ नको काही जाऊ नको माहिती नव्हती का. माझ्या ढोल मात्र भारी वाजवला. अरे बापरे या काम झाला. पांडग्या बोल तुका काय बक्षीस दे बोल. अरे तू माझी मिशी फादरलस आणि आज पहिल्यांदा शेवंता माझ्या बरोबर हसला. अरे मी लय खुश आहे पांडग्या. मी लय खुश आहे. अण्णानू तुम्ही मला काही बक्षीस देऊ नको. दिलास तेवढा खूप झाला. जाऊन तुमच्या एकदा कलाम लागा दे बघ झाला. किरा घाल अरे हसतात काय बाकी सगळे झाडून येणार ना मारती. येतो लवत देवाचा कार्य आमका घरात थारच होतो नाही. देवाचा काम काय. अरे रांडेच्या नू माझे काजी चोरी केला असता सांगा. बरा याक सांगा माका पार्टीचा नियोजन मात्र व्यवस्थित हो काय. बरं तुमच्याकडे बरकंदार कितीचे असत. अहो गुरुवाणू किती आणि कशाक वेळ डिगभर. ओ काय बांधला कालूचे होत. ओ आमचा एकटो अण्णात दांडेकरच पुरेसा. बाई डिगल्याचा रान पण कसा गचा डुकरा थयत असतो. अरे पण बाकीचा कुत्र्या बित्रांचं नियोजन नाही केला. काकांनू त्या सगळं नियोजन केलेलं असा आम्ही. त्याची काळजी सोडा तुम्ही. आणि हो गुरुवानू शिकारी कुत्रे खेका होय आमच्या अण्णाच आहेत ना. तेच भारी वास काढतो. आणि मागच्या वर्षी ना डिगल्याच्या बारीत ना डुकरा उठलेली माहिती काय सारख्या डिगल्याच्या बारी आहेत. अरे होय देव बसलो ना. अरे तो आंधळ मिळव हा ना. अरे तो काय तर सांगित ना. चल देवाकडे ध्या करूया. चल जाऊया. ये डोल अरे बोल असा. अरे कशा काय मारलं. तेव्हा पार्थिक जाऊचा असा होय. तेव्हा खायच्या दिशेक जनावर असा तू दाखवून देऊ गयस आणि सगळ्यांची रखवाली करू गयस. बरोबर असा. अरे पण मर्यादित सांगल्या प्रमाण पहिल्या बाराक आणि पहिल्या बाराक तुझा काम करा. पण डिगल्याची बारी सोडून बाकी खळव जा. जनावरा ही गावती. बाबा
अशीच रखवाली दे रे बाबा, अशीच रखवाली दे. होय अजून कोणाचं काय? काय नाही ना रे. ए लवग्या शस्त्राची काठी घे. हो आता घेतोय. हा घ्या. ऐकलं काय गे संत्याच्या औशी? काल बघलंस ना मांडार काय तमाशा झालो तो. गे हगणारक नाही निदान बघणारक तरी लाज वाटतं ना. पुरुषांचा काय लोचटच मेल्यांची जात, पण बाईक कळत नको कसा वागा होय आता. काय गे गावकरणी, माझा बापूस तुझ्याकडे कधी शान खाऊ किल्लो हाय तसे डोळे वटवून बघलस ना तरी हांडो डोक्यात घाली. घाल घाल आता माझ्याच डोक्यात घाल. अगो या गुडघ्या ना तर तुझ्या डोक्यात मिरग्या वाटतेला तेव्हा तुका कळतला. समजला ना. माका काय करूचा, ज्याचा करूचा भला ता म्हणता माझाच खरा. मी काय म्हणतो, जरी देवान सांगितलं ना तरी डिगल्याच्या बारीतून पुढे जाऊया. हो आमचा पण ताप म्हणता टिकल्याच्या बारीत जाऊया. ए, जरा उगी राहशात, उगी राहशात. हे बघा मी काय सांगतोय ते ऐका. खालच्या बारयात जाऊया, थंय गच राहा ना. आणि पाणवडं सुद्धा आता थंय दिवसाची जनावरा पाणी पिऊ भरपूर येतात. थंय जाऊया. कसं वाटतं तुमका? बरोबर आहे, होय होय होय. आणि सगळ्यांना सांगान ठेवतोय, कोणी सुद्धा गडबड करायची नाही. पहिल्या बारात सावध पडा गोया. होय समजला सगळ्यांना? होय. चल चला चला रे. चला रे. देवाने सगळ्यांना पाणी प्यारले ना. बघ ना यार, काजी पण नाही आणि कायच नाही. होय. नीट रान हाका ना. खालच्या धारेन मगाशी सरसरा. चला चला पुढे जा मरा तकडे. चला घेता ते इल्लस कशा. रान हाकून दमलो. भयनारी डुकरा गेली खय. अरे मी डुकराचा काय सांगतो, उंदीर पण उठाक नाही. कोण ओरडता रे? खरड्याचा आवाज माका वाटतं डुक्कर असतो दिसतो. जनावर खाया. जनावर नाही ताबो खाया. ताबो डुक्कर काल रात्री हळद हागान गेला असं वाटतं. हो बाई रांडेच्या सरड्या काय तोंड्या खेळीन धोड्या. तुझा तोंड ना या डुकराच्या गोवात बुडवीन. माहिती मारू.
वासाचा वाटत गाव गाव चला गावात सांगा गावात सांगा. हॅलो हॅलो कोण बोलता? मी तुझं अन्नू. बोला. सगळ्या गावाकात जेवण करू नको म्हणून सांग. काय सांगतास? डुकर मारलास की काय? चार खेचवा की आठ खेचवा? मारले नाले अजून आत्ता मारतलय. वाटप काढून ठेव. वाटप काढू घे वाटप. वाटप काढू अर्धा किलो मटण ना एकट्याने चापून चपून घातलंय. पेट घाला. अरे रांडेच्या मुतात तरी देवा. अरे रांडेच्या मुतात नशीब पेट होक नाही आता या रान डुकराच्या ऐवजी घर डुकराची शिकार झाली. खायच्या दिवशी पेट झालो त्या दिवशी गावला देवाचं काम झाला. अरे तुम्ही फुलोरी फुलोरी म्हटलात. थैसून असा सरसर सरसर करत दिला. मग कैडी जोरो सॉ करून माझ्या अंगारी लो. घेतलंय बंदूक खटक्यार बॉट आणि जाग्यार खाट करून टाकलंय. म्हणजे डुकर मेलो. डुकर खाया. अरे त्या चाळीच्या पलीकडे पलीकडे घ्या. जा चाळीच्या पलीकडे घेऊन ये. सावात जा. आलो अण्णांनो तो 8 वाजता तो दिसता नका नाही जमायचा. काय नका नाही जमायचा. एक करड्या मी जाऊन बघताय. जा बाग पुढे जाऊन. ए झाडे हळू रे हळू. होय होय. हो अण्णांनो हवं काय? हो अण्णांनो लगेच हवं काय? ह्या काय डिग्रे गावकराचो रेडो. अरे रेड्या पेट लागलो पाठचून. सांगतो का जो बाय. अरे माझ्या रेड्याक मारलास काय? अरे काजीच्या नादात माझ्या रेड्याचे पाय मोडले रे. रांडेच्या नू माझ्या रेड्याक मारलास काय? शिकार